त्यांना वाजवायला वडेपाव घेऊन जातात. फोडणी लावली फोडणी. इकडे येऊन बघा काजल कशी गोरी झाली बघा. चला आमचं परत फ्लॅट बघून झालं. हो जसं आम्हाला आवडलेला ना काल, तर आम्ही आज पूजाने अविनाश जिजूला दाखवायला आणलो, तर त्यांना पण आवडला. ते काय इकडे बाईकवरच. बाय बाय. आरामात चालवा. आता आम्ही मॅगडीमध्ये चाललो चौघं. कॅमेऱ्याला हाय जरा इकडे या. हां कॅमेऱ्याला हाय करा आणि नाव सांगा तुमचं नाव. मीरा महाले. ये ना दीपा ये ना. अगे ये ना. अरे ये ये ना. तुम्ही कधीपासून ब्लॉग बघता आमचे? आता 2-1 वर्ष झाली. अरे वा. 2 वर्ष झाली. आता नेक्स्ट टाइम ह्यांना पण बघायला लावा. ये ना दीपा ये. एक व्ह्यूवर वाढेल आमचा. हां काय ना आमचा छोटा मोठा चॅनल आहे. 1 लाख माणसं दिवसाला बघतात फक्त. बघू नक्कीच बघू. थँक्यू बघण्यासाठी. चला चला बाय बाय. थँक्यू. कुठे गेलो तरी एक तरी भेटतातच. परवा एवढं खोपोलीला जाऊन आलो. तिकडे पण देवळात. खोपोलीला पण आम्हाला एक फॅमिली भेटली होती बरोबर. हो. आता आम्ही चाललो मॅकडॉनल्ड्सला. आणि अविनाश आणि पूजा मॅगडीला आहे. आणि आम्ही थांबलो का होतो कारण मम्मीचं औषध घ्यायचं होतं आम्हाला बरोबर. जरा कालो केल बाहेर बघा एकदम मस्त वाटतं. चला पनवेलला जायचं आहे का? पनवेल लिंक रोड आलेला आहे. बघूया आपण जरा. हाच व्ह्यू आता खोपोलीला गेलो होतो तेव्हा किती सुंदर वाटत होतं. मस्त वाटत होतं ना. सगळे येतात. हा बदलापूरचा मरीन ड्राइव्ह आहे का? बिल्डिंग दिसतात ना खाली कोणा बघ. काय लिहिलं होतं तिकडे? आय लव्ह कात्रज. आलं मॅकडॉनल्ड समोर. हो चला. आम्ही काय मागवलंय? गरम पाव बर्गर. मॅकडीचं फुल मिल मागवलेलं आहे. आतमध्ये काय काय दिलं त्यांनी. छान ना. हे बघून आपल्या ट्रेन रेस्टॉरंटची आठवण आली. आणि फ्रेंच फ्राईज आता आम्ही एन्जॉय करतो. आम्हाला डिस्टर्ब करू नका. काय करतात? फोडणी लावली आहे फोडणी. त्याला मी फोडणी दिली. कसली? पेरी पेरीची त्याची फोडणी दिली मी. तुम्हाला करा नाही. ते परफेक्ट स्टॉलवाले कसे करतात बाहेर? फोडणी दिलेले प्राईस. ते साधे प्राईस, हे फोडणी दिलेले प्राईस. फरक दाखव. हां रे कला आहे तुझ्यात. कलाकार आहे तू. भाजी मार्केट पण आहे. हो म्हणून म्हणालो. आमचा काय रूम पण आता आईला जरा वेगळा पाहिजे म्हणून बेलोली साईडला गेले ना. तर इकडे आपले आपले सबस्क्रायबर भेटले. नाव सांगा. नाव माझं चेतन. आणि माझी राहिला आई तुम्हाला खूप फॉलो करते. तुमचे सगळे व्हिडिओ बघते माझे. आईचं नाव? माझ्या आईचं नाव सुनंदा शारदी. हो थँक्यू. ही वाटते चांगली. ही चांगली आहे. आजूबाजूला चेक कर. आणि कोणती? छत्री घ्यायला आलो. छत्री काय करते तू? शिमला मिरची बनवते. हा भरलेली शिमला मिरची. कांदा शिरते. कशासाठी माहिती आहे? कोथिंबीरची भजी बनवायची. आता काय कोथिंबीरची भजी बनवायची ना, त्यासाठी कांदा कापते. आणि मम्मी तिकडे बघा काय करते. हाय तो हसतो ते. काहीतरी शिमला मिरची स्टफ बनवते ती बटाटा टाकून. म्हणजे बटाट्याला आधी फोडणी दिली. तुला माहिती आहे ना चिंचनला शिमला मिरची नाही आवडत. कोणाला? चिंचन. चिंचन कोण आहे?
माहिती तो कार्टून ना हा कार्टून. हा, मग त्याचं काय त्याला शिमला मिरची नाही आवडत. त्याला कुठे घरी बोलवलंय नाही. आमची मातोश्री कुठे गेले? काय आमची मातोश्री कुठे गेल्या? माहित नाही बाहेर होती ना. आली पावडर लावायला आली. व्हिडिओ मध्ये चांगला दिसायचा ना. केस विचारते. हो. आणि आज बदलापूर भरून जाणार आहे. आज हेवी रेनफॉल सांगितलेला आहे. आणि गाड्या बिड्या बघा सर्व कसे बोटीमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. काजल, आपण आता गाडी घेणार होतो ना मम्मी? सर्वात बेस्ट बिझनेस सांगू का? बोट घेऊया आपण. बोट. बोटीचं चांगलं. बोटचा बिझनेस चांगला होणार आहे इकडे आता बोट पावसामध्ये सर्वांना घेऊन जायला. पाणी भरलंय. है ना? आज मी न्यूज बघितलं आई? नाही खरंच मी न्यूज बघितलं. मला असं माहिती. बोट घ्यायचं. मी न्यूज बघितलंय आपल्या ट्रॅक मध्ये ना पाणी भरलंय बदलापूरच्या आणि अंबरनाथच्या बोट. शुभांगी गिरी ट्रॅव्हल्स. काजल. चालू शुभांगी गिरी बोट. थोडी एवढंच राहिलंय. हो नाकवा फिरवाल का? तुलाच असावं लागेल. एक मेसेज आलाय काजलच्या मम्मीला. मी काजलच्या मम्मीची मैत्रीण बोलते. काजलची मम्मी कशी आहे? कमेंट आली आहे. हो का हां. मम्मी तुझी मैत्रिणीचा कमेंट आलाय. तुमची मैत्रीण जी लहानपणी मेळ्यामध्ये जी हरवली होती ना. कुंभमेळा नाही. हा, तुम्ही कुंभमेळ्यामध्ये जाता असालच. तर तिकडे तुमची मैत्रीण हरवली होती. ती कमेंटमध्ये सापडली आपल्याला. हो काय? हा. काय नाव काय त्यांचं? त्यांचं नाव काय माहित नाही आपल्याला. नाव गाव बोला मग मी येतो. येतो. मग त्याच्या घरी आ जाओ बॉस, मैं आ जाऊंगी. आणि मला एका ते काय बोलते, एवढी आठवण आली तर डायरेक्ट घरी जायला पाहिजे जेवायला. मला काय बोलायचं होतं माहितीये का? आम्ही व्हिडिओ टाकलेला ना की आम्ही अर्जंटमध्ये बदलापूरला चाललो. तुम्ही कमेंट्स वाचले खूप. तर त्यामध्ये तुम्ही बोललात की आम्हाला सांगितलंच नाही तुम्ही की आईला काय झालंय, का तुम्ही एवढ्या अर्जंटमध्ये गेले वगैरे. तर त्याबद्दल मला जरा बोलायचं होतं. आईची तब्येत ना गेल्या 4 दिवसापासून जरा नरम गरम होती. म्हणजे तिला वॉमिटिंग वगैरे पित्ताचा त्रास वगैरे झालेला. तर माझी बहीण आलेली इथे स्टेला की आता पण इथे स्टेला आहे. पण तिला ऑफिसला जावं लागतं ना दिवसा. आणि रात्री ती डायरेक्टली 9:30-10 होतात घरी येईपर्यंत. तर मम्मीकडे लक्ष द्यायला कोण नाही. आता जरा ती नॉर्मल आहे, बरोबर आहे. आम्ही आल्यापासून ती जरा अजून ठणठण. काय होतं माहिती काय, एकट्यामध्ये कसं घर खातं हे होतं. म्हणून कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही टेन्शन येतं मग तिला. हा, म्हणून कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तिला घर पण जरा चेंज करा, जरा तिला वेगळं पाहिजे असं. आणि माणसं असले की कसं आपल्याला पण छान वाटतं ना. तर आम्ही पण आलो इकडे. म्हणून आपलं आम्ही पण आलो इकडे. एन्जॉय तुम्ही होतं. बरेच जण विचारत होतात ना काय झालं कसं झालं. तर एकट्यामध्ये कसं एकदम डल फील होतो. तर आम्ही पण आता कुठे कुठे फिरायला जातोय ना, तर आईला पण आता नेतोय इकडे. आम्ही इकडे आलोय. हां चला. आणि इकडे येऊन बघा काजल कशी गोरी झाली बघा. पावडर लावलाय. बदलापूरचा पावडर गोरा करतं का? सँडलवूड पावडर. हा काय? होय. आणि तुम्हाला सांगायचे आहे, काजलने काल पराक्रम केला. काय केलं? छत्र्या हरवल्या. काय केला आई? छत्र्या हरवल्या. कधी किती दिवस झाले छत्री घेऊन तुमचे? बघा 2 ते इकडे या. 4 दिवस झालेले. आणि हरवली? हो. महागाची छत्री आणि होती. ते पण Branded. 850 रुपयाची छत्री होती एक माझी. वाट लावली काजलनी. हो. नाही मी काय झालं माहितीये का, आम्ही घाईघाईमध्ये निघालो. ते पण एक गोष्ट आहे की आम्ही कुठे गेलो वगैरे ते तुम्हाला आता दिसेल येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर मी ना खूप घाईघाईमध्ये निघाले आणि मी रिक्षात बसली आणि पाठी ठेवून दिली पिशवी. त्यात माझी पण छत्री होती, म्हणजे मम्मीची आणि ओमकारची काळी छत्री होती. ती छत्रीच राहिली घ्यायची. मी उतरलो आणि तर कोणाकोणाकडे तुमच्या घरी जर एक्स्ट्रा छत्र्या असतील आमच्याकडे आम्हाला द्या. कृपा करून आम्हाला देण्यात यावी. आणि तो डायलॉग बरोबर आहे. छत्री रुमाल हरवला की तो दुसऱ्यांचा, ज्यांना सापडला तो त्यांचा होतो. हो मग असं छत्री आता ब्लूटूथ वाली छत्री आणली पाहिजे जरा वाटतं. ब्लूटूथ वाली. है ना? या दोघींनी आतापर्यंत 5 छत्र्या हरवल्या मी फर्स्ट आणि 2 रेनकोट हरवली. माझ्या बहिणीने. मी नाही. माझं फर्स्ट छत्री हरवली. ते दान करतात, एक दान. चष्मा तो आता bag बघा, हरवला ग्रहण माहितीये. नाही तरी देदान सुटे ग्रहण असा दोघींच्या बाबतीत झालेला आहे. आता तुम्हीच काहीतरी ठरवा. किती विसरभोळ्या आहेत बघा. आता आपण नवी छत्री घेऊया काजल. हा. हा? हो. आणि त्यासोबत नाही आणि इडी काजलच्या मम्मीची छत्री तर हरवली, माझी पण सोबत हरवली. हो. तुझी चालते. आता मी आयुष्यात माझी छत्री ना कोणाला देणार नाही आणि माझा रेनकोट पण कोणाला देणार नाही. नाही पण ह्यानी मला पण लेसन मिळालं की काय? जर पिशवी अशी पाठीमागे रिक्षा ठेवायची नाही वगैरे, सोबतच ठेवायची असं. बरोबर ना मम्मी?
काय तर आज आपल्याला छत्री शॉपिंग करायला जायची आहे. कारण माझ्याकडे पण छत्री नाही, मम्मीकडे पण आईकडे पण छत्री नाही. हा तर सर्वांनी किंवा तुमच्याकडे छत्र्या असतील तर कमेंट मध्येच पाठवा आम्हाला, आम्ही वापरायला सुरुवात करतो. एकदम 2 छत्री हरवले आहेत. हा एकच छत्री राहिली आता घरी. आम्ही माणसं 4 आणि छत्री 1 आहे आता घरी. म्हणून आम्ही फिरायला जात नाही आज. आणि खूप पाऊस आहे सकाळपासून. हा हो. बुडाले वाटतं अंबरनाथचे सर्व हो. बदलापूरचे. आमच्या इकडे काय आहे, जास्त पाऊस झाला की नाही की सगळे डॅम सोडून देतात आणि मग Gate सोडून देतात. मग वेस्टवाले तरंगत तरंगत ह्या बाजूला येतात, ईस्टवाले त्यांना वाजवायला वडेपाव घेऊन जातात. हे आधी झालेलं असं झालं की आता होत नाही. बरेच वर्ष एक पहिल्या वर्षीच असं झालं. आता झालेलं असं हा, हो झालेलं. पूर्ण गेलेलं. हो. डॅमचे गेट्स उघडलेले ना. हा. मग वेस्टवाले डुबलेला. आणि वेस्टवाले आम्हाला भरपूर आहे ना साड्या मिळालेल्या दुकानातून, म्हणजे त्यांनी सगळा माल बाहेर Sale मध्ये काढला. 5,000, 4,000, 1,000, 500 विकत होत्या. पूर्ण तशा आम्ही पाणी भरलेलं भरपूर बस. साड्या आणलेल्या. हो काय करणार ना, सगळा माल चिखला, नुकसान पण सगळ्या झालेलं. साड्यांना वास येत होता मातीचा, कुजलेले सगळे धान्य बिन्य पण असंच खूप पोतीच्या पोती जणांचा टाकलेलं. जीव गेला. खूप हो. जण म्हणजे सगळं उद्ध्वस्त झालेलं वेस्ट. काय तर करणार? म्हणून मी तुम्हाला बोलली की जर तुम्ही रूम बघताय आमच्या म्हणजे रेंट मध्ये, तर बदलापूर ईस्ट मध्ये म्हणजे आमचं घर आहे. तुम्हाला हवंय तर तुम्ही येऊ शकता. कमेंट मध्ये सांगा. कधीचे नारळ आणलेले, कधी नारळ फुटतात आहेत. हे काय होतं? काय केलं जादूवंत? म्हणजे लाईक करा असं तुम्ही बघता का आमच्याकडे, लाईक करा. आणि मला नारळ फोडता येत नाही. ओंकार. हे असे ढिल्ले सुऱ्या नाही पाहिजे. त्याला आमच्याकडे ही सुरी आहे. हे कसं फोडणं? हा फुटला थांब. फुटला, थांबा. जय बजरंगबली. कुठला? गोल फिरे वाटत, गोल. आतूनच गोल फिरव. कोणाच्या पण घरी असे नारळ असतील आणि फोडायला तुम्हाला नाही जमलं तर कॉल 121212. हे पाणीच नाही. पाणीच नाही. तेव्हा एवढं काय वाटतं? अरे पाणी सर्व पावसाचं बाहेर गेलं पाणी. हाय बर. आहे ना. हाय. आणि इकडे आमचे मातोश्री बघा पाय चोळतात आहेत, पाय दुखायला लागलेत पावसाचे. पावसाचे पडतोय ना. कोणाचे पावसाचे हातपाय दुखायला लागले, कमेंट करून सांगा. मला एवढं वाटतं पाणी. काय ना सटकलेलं हातात ना. सटकलेला. आहे सगळं पाणी खाली पडलं असतं माहिती आता. हे बघ एवढं निघालं दोन इथं. इकडे बदलापूरला तुम्ही जर आलात राहिला तर 20 रुपये नारळ पाणी तुम्हाला मिळणार आहे. काय पण. आणि 30 रुपये टॅक्स, म्हणजे 50 रुपयाला नारळ पाणी. तेवढं पाणी बाबा. 2 होते ना, त्याच्यात एवढं पाणी नाही निघालं. ह्याच्यात बाप रे, जास्त निघालं. एवढा पाणी आहे का अजून? नाही एवढं नाही. अरे हो, तुमच्या बिल्डिंग मध्ये पूर्ण पुरेल एवढा पाणी आलाय. पाणी पुरवठा कमी होईल तुमचा. आहे बघा पूर्ण बिल्डिंगला एक सरबत वाटा एवढा आलेला आहे. हे काय आहे? नारळ पाणी. नारळ पाणी. हो का, अच्छा. चला. पिऊया. चला सर्वांनी पिया. नंतर घेऊन जायला पाऊस बघा किती, नारळ पाणी बघा आणि पाऊस बघा बाहेर. होय काजल, इकडे हॉट सीट आम्ही रेडी केलेत. जरा हॉट सीटवर जरा या ना. चला हॉट सीटवर बसा जरा. आठवत नाही. सापडला. बोला. नाही का गेली? इथे बस. मग जरा फॅन चालू कर. जरा फॅन चालू करे थांबा. I win the match. मी सगळे व्हिडिओ जिंकू शकते. माझा पीठ पातळ होईल भजेचं. हा काय जाऊ द्या, पहिला भजी करायला जाऊ तुम्ही. ठीक आहे, आता तुम्ही भजी करायला मैं जावा. नहीं हंसेगा क्योंकि मेरा पास ट्रिक है हाँ क्या? हंसने का. हा काय? अभी मैं सिलेक्ट करती है तेरे लिए वीडियो. हा कर. जितला 100 रुपया. सगळे जिंकताय. इधर से 100 रुपया लो और उधर दे दो. बस. आई शपथ. आता काजल दिवाळी. आता मी आता मी काजल. तर हसणार लगेच, मला माहिती आहे. काय हसायचं? दे इकडे दे. हात जोग राहू दे. हा वेडा वाटतो. ह्याच्या चांगला आवाज मी काढते. दिसतो बघ ना कसा.
म्हणजे तो वेडा वाटतं त्याच्या. सासूमाच्या हातचं जेवण बघा, एवढं लवकर आला पटापट. काय काय बनवलं आज? नाही आपण खाली जाऊया, हां. खाली जाऊया आपण. ये. काय काय बनवलं आज? आज कढी बनवली आहे. कढी आहे. दहीची भात आहे, कोथिंबीरची भजी आहे आणि शिमला मिरची स्टफ केले. क्या बात आहे, वा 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 वा, एकदम मस्त.